आजची आपली रेसिपी आहे बटर चिकन बिर्याणी। तर आता अजिबात वेळ फुकट घालवायचा नाहीये आणि आपण लगेच बटर चिकन बिर्याणी करायला सुरुवात करायची। बटर चिकन बिर्याणी करण्यासाठी आपण सगळ्यात प्रथम चिकनला मॅरिनेट करूया। इथे मी घेतले अर्धा किलो चिकन, 4 टेबलस्पून हंकड, 1 टेबलस्पून आलं आणि लसणाची पेस्ट, 1 टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून काळी मिरी पावडर, 1 टीस्पून लाल तिखट, मीठ चवीप्रमाणे आणि 1 टेबलस्पून लिंबाचा रस। आता आपण हे सगळं मिक्स करायचं आहे आणि मॅरिनेट करून ह्याला अर्धा तास असंच ठेवायचं। तर आधी आपण मिक्स करूया। हे छानपैकी मिक्स झालेलं आहे। आता अर्धा तास ह्याला मॅरिनेट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे। अर्धा तास झालेलं आहे। आता आपण हे चिकन पहिल्यांदा रोस्ट करून घ्यायचं आहे। ह्याच्यात कुठेही बटर किंवा तेल किंवा तूप काही नाही घालायचं आहे। जस्ट गॅस ऑन करायचं आहे आणि आता ही चिकन आहे ही सगळी ह्यात घालायची आहे। म्हणजे काय तर आपल्याला आधी बटर चिकनसाठी तंदूर करून घ्यायची आहे आणि मगच आपल्याला बटर चिकन बिर्याणी करायची। तर आधी हे रोस्ट करायचं आहे आणि मग आपल्याला ग्रिल करायचं आहे चिकन। आता हे असंच ठेवायचं आहे। चिकन शिजलेलं आहे। आता आपल्याला ह्याला ग्रिल करायचं आहे। तर इकडे मी ग्रिल पॅन घेणार आहे आणि त्याच्यावर मी चिकन ग्रिल करणार आहे। पण तुम्ही घरी गॅसवरती पण करू शकतात। तर आता आपण हा पॅन इथे ठेवूया आणि ह्या जागेवर आपण टोस्टर घेऊया। गॅस मोठा करायचा आहे। एक एक पीस आपण ह्यात घालणार आहोत। ग्रेव्ही राहिलेली आहे ही आपण अशीच ठेवायची आहे, कारण आपल्याला बिर्याणीच्या ग्रेव्हीमध्ये ह्याचा वापर करायचा। आपल्याला ह्याला दोन्हीकडनं ग्रिल करून घ्यायचं आहे। चिकन छानपैकी ग्रिल झालेलं आहे। आता आपण हा जो ग्रिल तवा आहे तो उचलून ठेवूया आणि ग्रेव्ही करायला घेऊया। तर इथे घेऊया 2 टेबलस्पून तेल आणि 2 टेबलस्पून बटर। बटर वितळलेलं आहे, आपण त्यावर घालूया। 2 कांदे उभे चिरलेले आहेत ते घालूया आणि परतून घ्यायचे थोडेसे। कांदा थोडासा मऊ होऊन द्यायचा आहे। तोपर्यंत आपण काय करूया, इकडे उरलेलं दही आहे त्याच्यामध्ये आपण घालूया 1 टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून रेड चिली पावडर, 1/4 टीस्पून मीठ। हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला छानपैकी। आता आपण हे दह्यातलं जे मिश्रण आहे ते आपण कांद्यात घालायचं आहे। ह्याच्यावर आपण आता ही जी राहिलेली ग्रेव्ही होती ती घालतोय। आता आपण मिक्स करून घेऊया। आता ह्या ग्रेव्हीमध्ये आपण ग्रिल केलेलं चिकन घालून घेऊया। छान मिक्स करायचंय। आता आपण ह्यात अर्धा कप पाणी घालूया, मिक्स करून घेऊया। आता आपण झाकण लावूया आणि 5 मिनिटं वाट बघूया। पण तोपर्यंत आपण काय करूया, आपण जो राईस केलेला आहे त्याला आपण थोडासा कांदा वगैरे लावून घेऊया। आता इथे मी भात ऑलरेडी शिजवून घेतलाय, कारण तुम्हाला मी बराच वेळा दाखवलंय की बिर्याणीचा राईस आपण कसा करतो। तरी पुन्हा एकदा सांगते, पाणी उकळत ठेवायचंय। 1 वाटी जर तुम्ही राईस घेतला तर 4 वाट्या पाणी उकळत ठेवायचंय आणि त्याच्यामध्ये मीठ घालायचंय आणि पूर्ण पाणी उकळलं की त्याच्यामध्ये धुतलेला बासमती तांदूळ घालायचंय, थोडीशी कोथिंबीर। त्यानंतर इकडे मी तळलेला कांदा घेतलेला आहे तो घालते। इथे जो हा लाल रंग आहे, ऑरेंज रेड कलर, तो मी थोड्याशा पाण्यामध्ये घालणार आहे। आता हे पाण्यामध्ये मी हा रंग मिक्स केला आहे आणि जस्ट थोडंसं ह्याच्यामध्ये पोर करणार आहे मी आणि हे जस्ट थोडंसं मिक्सिंग करायचं आहे, म्हणजे हलकासा थोडासा रंग पांढरा आणि थोडासा हा रेड कलर दिसला पाहिजे। आता आपण झाकण काढायचं ह्याच्यावरचं आणि ह्याच्यावरती हा सगळा राईस टाकायचा आहे। आपल्याला दाबून नाही घ्यायचं आहे, असाच फक्त हलका हलकाच पसरवायचा आहे तो। आता मी काय करणार आहे, हे मध्ये मध्ये इथे होल करणार आहे आणि त्याच्यामध्ये मी बटर टाकणार आहे। तर आपण होल करून घेऊया। या होलमध्ये मी बटर टाकते सगळे। आता मी थोडासा हा जो कांदा आहे तो वरती घालते आणि ह्याच्यावर झाकण देते। 5 ते 7 मिनिटं स्टीम येईपर्यंत वाट बघायची। 5 मिनिटं झालेली आहेत, बघूया स्टीम आली आहे का। येस, मस्तपैकी स्टीम आलेली आहे। मी गॅस बंद करते आणि मी आता काढून घेते। गरमागरम बटर चिकन बिर्याणी तयार आहे। तुम्ही ही करायची आहे, मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे।
आणि आमच्या चॅनलला म्हणजेच रुचकर मेजवानीला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा.